मित्रांनो, गौरी गणपतीचे आगमन हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार मी आशा करतो. गौरी गणपतीचे आगमन आणि गौरी गणपतीचे विसर्जन असे मी 2 पार्ट केले आहेत. सो दुसरा पार्ट पण खूप बेस्ट आहे. म्हणजे आता हा जो तुम्ही बघत आहात तो संपूर्ण व्हिडिओ बघा आणि शेअर करा व्हिडिओ. आपल्या गावाकडचं हे सगळं कोकणातले सीन आहेत. सो सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. जे कोण तुमचे मुंबईला नातेवाईक भाऊ बहीण सगळे कोण असतील त्यांना पण पाठवा, त्यांना पण बरं वाटेल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. सो गाइस, दिस इज गणेश कुंभा. आय केम बॅक विथ अ न्यू व्हिडिओ फ्रेंड्स. सो गाइस, तुमका मी बोललेले की 6 वाजता देवी विसर्जन आणि आता 6 वाजता 10 मिनिटं झालेली आहेत, पण अजून कोण जमाग नाही. दरवर्षीचाच आहे, याच्यात काय नवीन आहे. सो आता आम्ही सगळेजण चाललो, सगळे म्हणजे माझे भाऊ आहेत. आम्ही चाललो पेटा लाडू. पैसे जमले 1200 रुपये, 600 रुपये बॉक्सचा. सो 2 बॉक्स आम्ही आता घेऊन येतो गेटापासून. आणि देवी विसर्जन गावता माहिती आहे, सकाळी बोललो सरचो टायमिंग का. हो, सरचो टायमिंग. मी लाडू खाते ना. सरचो टायमिंग बोललो 6:10 झाले. हॅलो गाइस, क्लायमेट एकदम मस्त. थोड्या वेळातच आम्ही मार्केटमध्ये पोहोचतो. गणपती हैसर पुढे येतो, बघून घ्या. हैसर आपणाक रात्री येऊचा कोणते सो काय म्हणत येता. तर मित्रांनो, या आमचा दवडे गेट मार्केट. मागच्या व्हिडिओनी पण तुमका खूप वेळा आम्ही दाखवलंय. दोन बॉक्स. सो गाइस, जे माझे मित्र ह्यांका तुम्ही बघला असताना ते पण पेटारे भरा गेलेले आहेत. मी शेंगदाणे नेऊ गेलो. शेंगदाणा राहिलं बरे. शेंगदाणे ते भाजलेले. तर गोट्या भावान आमच्या 2-3 बॉक्स घेतल्या. कॉंग्रॅच्युलेशन ब्रो. तो तुम्ही बघितलं, आम्ही 2 पेटाराचे बॉक्स घेतले आहेत. तरी यावर्षी कमी घेतले. दरवर्षी आमच्याकडे खूप असतात पेटार. चेतन हे बचाव. मित्रांनो, आम्ही आमच्या घराकडे हे पोचलो. झाडा का पडलेले असते. दोन बॉक्स आणले. खुश माझ्यात खूप झाले ना. 50 होते ते. हे 50 होत आणि ते 50 होत. मुद्दाम ना मोजून बघू आहे ना रे. माळा नाही, पेटा रे. ते माळाकडे माळ्याकडे मग सपतेली कसे म्हणजे अगरबत्ती पेटी आहे माची लायटर. नाही माळा तुका एका टायमा सगळे सपतात रे. दादान सुरसुरी हाडली. काय परत ती बालडी कुणी हैसर थेली. ती सांगलेले बालडी तेवढे थेलेली. तो गायच ब्लॉग चालू असताना जो फोन इल्लो आणि माका त्याने पेढे अडूक सांगले ते मी विचारलंय. आणि काय कामाचं नाही रे तू. माका परत जावचं लागता. पेढे अडूक जाता परत. वाच चिडलो. काला काय म्हणा होती तू. सांग काय म्हणा होतं. ती माझी बहिणी या घालतेले मी. बाबू हा बघा दुधाचा पेढा.
त्यानंतर आज तुझ्या ह्या सगळ्या लेकरांनी सेवा प्रकृती केली आहे तुझ्या चरणाकडे पावन करून घे. तुझ्या कुटुंबाकडे असणारो क्लेश तुझ्या सामर्थ्यात दूर करून तुझी जी काय इच्छित मनोकामना ती परिपूर्ण कर. हाताकडे संभाळ कर. जो काय उद्योग धंदो नोकरी व्यवसाय करतो त्याच्यात त्यांना सगळ्यांका शराक सहाशे मिळवून दे. आणि सगळ्यांच्या आरोग्याकडे काय किरीवारी असली असतात तरी तुझ्या सामर्थ्यार्थी दूर करून आज सगळा कुटुंब एका मत्तान एका चित्तान नांदवून कुटुंबात असणारी सगळी लेकरा बाळा त्यांना सगळ्यांका सुख समाधान आयुष्य आरोग्य धनधान्य मी तुमका सांगलेलं आहे की देवी 6 वाजता म्हणा 6चे 7 वाजले आणि 7 वाजता बरोबर देवी बाहेर काढले म्हणजे 1 तास लेट. सगळ्यांचे कामं ह्या सगळं आवरत असतात ते 7 वाजले आणि आता आमच्याकडे थोडंसं टाइम आहे त्या टाइममध्ये आम्ही फुगडी घालतो. तुम्ही बघू शकता सगळ्यांना तुम्ही बघताय कशा प्रकारे आमच्याकडे शेवटच्या दिवशी मजा असतात. शेवटच्या दिवशी अशा प्रकारे फुगडी घालतात. असंही गणपती म्हटल्याच्या नंतर फुगडी गणपतीला फुगडी नाही तर मजा नाही. मजा नाही. शांतमध्ये फुगडी. हांड्यात काय कळशात काय तांब्यात काय दबियात काय कापसात काय फुगडी तुझी माझी फुगडी. ओ माय गॉड एक नंबर मजा आली. तर या ठिकाणी वहिनी हारलेली आहे आणि त्यानंतर बप्पू हरलेला आहे आणि विनर ठरला आहे तो आपला भाऊ संदीप भाऊ. जगाचा तारणहार तू या विश्वाचा पालनहार मोदक प्रिय तू भक्तांची कामना महाद्वारया नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू दैवत अमुचा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आदिश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. बाप्पा विनायका हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका महाद्वारया नगरीचा तो राजा विनायका राजा विनायका तू राजा विनायका. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की 1 2 3 4 हे गजानन हे गजानन हे गजानन
पालनहार तू मोदक प्रिय तू मंगलदाता भक्तांची कामना पुरविता महाद्वार या नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत अमुचा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सो गाईज संपूर्ण व्हिडिओ झालेला आहे. गणपतीचं विसर्जन एकदम आनंदात झालेलं आहे. नाच गाण्यामध्ये झालेलं आहे. कोण टाळ वाजत होता, कोण मृदंग वाजवत होता, कोणी डीजे लावला होता, कोण फटाके वाजवत होता. हे आमचे पोर फटाके वाजवत होते, एकदम दमलेले आहेत. आणि इथे मी आपला व्लॉग संपवतो. बरोबर, कारण तुम्हाला मजा आली असणारच आणि यायलाच पाहिजे असा मी हा व्हिडिओ बनवला होता. मला तर हा व्हिडिओ भरपूर आवडला आणि गणपती जाताना जरा मी सॅड होतो आणि खरंच मला म्हणजे असं नाचायला वगैरे बरोबर होते सगळे पोर मला, पण मी नाचायला गेलो नाही कारण माझा मूडच ऑफ होता आणि शेवटपर्यंत मूड माझा ऑफ होता. जिथे आपण गणपतीचे विसर्जन करतो तिथपर्यंत. पण इथे मी व्हिडिओ संपवतो. सो सबस्क्राईब करा, चॅनल लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू सो मच गाईज. बाय.